या कार्यक्रमात वाहिनी सानिका तोरणकर, यानंतर सीमा आरोग्यकर तुमका विनंती असा स्टँडर्ड 5 पोयरा हायस्कूल पोयरा आपण शिष्यवृत्त्या गरजू विद्यार्थ्यांना स्टँडर्ड 6 पोयरा 11वी असले का 12वी असले की एक भुरग्या मित्रांनी आता तयारी करून जाते व्हॉट आय एम गोइंग टू बी आपण काय खूप जाती आणि हे म्हणत असताना तुझी एक नम्राची विनंती शिक्षकाची विनंती आहे तुमची सगळी मुलगी असा पहिले 8वी 9वी 10वी असा पहिले ट्राय टू मोटिवेट आहे त्यांना अशा प्रकारची मोटिवेशन दिया अशा प्रकारे त्यांना गायडन्स दिया अशा प्रकारे त्यांना कॅरियर दिया की जेणेकरून बहुसंख्य मुलगी असा पहिले ही सायन्स कारण एक लक्षात घ्या मुझे वेळाला ते एक वर्ष मुली मुखे म्हणतो ही बरोबर एक ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजी पण आयतो जमान्यात असा पहिले फॉर सायन्स अँड टेक्नॉलॉजी तुम्ही अवधीमध्ये सगळ्यांना जर पाहिजे जाय तुमच्या आपल्या सगळ्यांच्या भोवती जी निर्मिती आता ती सगळी सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आणि म्हणून आमची चढात चढ होईल असा म्हणजे त्या भुरग्या त्या मार्गांवर क्वालिटी एज्युकेशन टेक्निकल एज्युकेशन इव्हन मेडिकल एज्युकेशन या माध्यमातून लोकांना आहे आमकां जर यश प्राप्त करपाक जाय यशवंत जावपाक जाय जाल्यार सगळ्यांत महत्वाची गोष्ट आहा ती आपल्या चिंत चिकाटी ह्यो जर दोन गोष्टी जर आमी जर आमच्या मनात दवरल्यो आनी त्याच प्रमाणे जर वागले जाल्यार 100% त्या व्यक्तीक यश संपादन जाता ताका सांगपा लागून एग्जाम्पलां दिवपाची गरज ना उदाहरणां दिवपाची गरज ना पण आपण ह्या प्रामुख्यान आपल्या आचरणात हाडप हीच खरी गोष्ट आहे आपले पालक आयज आमकां सुजाण अशे पालक आसात आयज परिस्थिती अशी आहा की प्रत्येक 100% पालक जो सुशिक्षीत आसता ताका बऱ्या वायटाची गजाल खबर आसता तर आपल्या भुरग्याक कसो एक बरो नागरीक घडोवप हे प्रत्येक पालकाक खबर आसता खबर आसलीच म्हणून जायना पण पालकांक सुद्धा अशें एक जिद्द आसपाक जाय की आपूण आपल्या भुरग्याक ह्या देशाचो बरो नागरीक घडयता